नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आपल्या आयचे खबरो. राज्याच्या सीमा भागात प्रवास करता जाल्यार कोविड दोन्ही डोस किंवा RT-PCR सक्तीचे, जिल्हाधिकारी मुल्लय मुगिलन. कारवार. आताचे कोविड संक्रमण आणि जिल्ह्यात कोविड महामारीच्या तिसरे टप्प्याचे आगमन हे लक्षात घेऊन आज उत्तर कन्नड जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन हेमी जाहीर केला की सरकारान कोविडाची स्थितीगती आणि कोविड महामारीचे नियंत्रण हाडसाठी क्रम घेवचबद्दल त्या जिल्ह्याच्या अधिकाऱ्याक आदेश दिल्याप्रमाणे 30 जुलैच्या कोविड प्रकरणाच्या तपशिलाच्या आधाराचेर सध्या कोविड संक्रमणात वाढ दिशिल्ल्यान परराज्यांतल्यान दुसऱ्या राज्यात किंवा सीमेवेल्या जिल्ह्यात येवच्या प्रवासाचेर म्हणल्यार महाराष्ट्र, केरळ, गोवा अशा राज्यांतल्यान येतले जाल्यार कोविड लसिकेचे दोन्ही डोस घेतिले प्रमाणपत्र ना तर 72 तासा भितर घेयिले RT-PCR टेस्ट केल्ले नेगेटिव्ह प्रमाणपत्र दाखोवचे सक्तीचे. ही तपासणी करूक सीमा गेटीचेर योग्य तपासणी करूक संबंधित सहाय्यक आयुक्ताक सरकारान सुचयला अशे जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन हेमी आज कळयला. गणेश गुडी यांच्या काळी न्हंय वयल्या रिव्हर राफ्टिंग व इतर जलक्रीडा बंद करा. सहाय्यक कमिशनर हेमगेलो आदेश. जोयडा तालुक्यातल्या गणेश गुडी यांच्या काळी न्हंयतले रिव्हर राफ्टिंग आणि इतर जलक्रीडा बंद करा असो आदेश कारवार सहाय्यक कमिशनरान दिला. राज्यात कोरोनाची तिसरी लाट थांबोवसाठी अनेक जाग्यार निर्बंध घालती आसात. ताका लागून फुडलो आदेश येता म्हटल्यान रिव्हर राफ्टिंग आणि इतर उदकाच्या साहसी खेळार बंदी घायली आसा. पर्यटन विभागान वॉटर ॲडव्हेंचर स्पोर्ट्सच्या मालकाक फुडलो आदेश येता म्हटल्यान हे उपक्रम बंद करच्या सूचना दिला. सहाय्यक कमिशनर हेमी हांची जलक्रीडा थांबोवसाठी पाऊल उचलची सूचना दांडेलीच्या पोलीस उपअधीक्षकांक केला. तशेंच तेजी पाहणी करसाठी नोडल अधिकाऱ्याक सूचना दिली आसा. जोयडा तहसीलदार संजय कांबळे हांकां आदेशाचे उल्लंघन करतल्याचेर कारवाई करचे आदेश दिला. विशिष्ट पद्धतीन स्वातंत्र्योत्सव साजरो करचो अरण्य भूमी हक्क संघर्ष समितीलो निर्धार. रवींद्र नाईक. कारवार. उत्तर कन्नड जिल्हा अरण्य भूमी हक्क संघर्ष समिती मार्फत या वर्साचो स्वातंत्र्योत्सव एक विशिष्ट तरेन आचरण करचो निर्णय घेतला. आमकां केन्ना भूमी, आमकां केन्ना वसती, भूमी हक्क वंचिताक खंय स्वातंत्र्य अशे घोशणेन कोविड शिष्टाचार पाळन 74वे स्वातंत्र्योत्सव साजरो करतले अशे जिल्हा अरण्य भूमी हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष श्री रवींद्र नाईक हेमी कळयला. आज कारवार पत्रिका भवनात अरण्य भूमी हक्क वंचिताक स्वातंत्र्य खिंचे या विषयाची माहिती पत्रक उक्तावणी करून त्या वेळार उलयताले. उत्तर कन्नड जिल्ह्यात अरण्य भूमीत 14 लाख जनसंख्या वास्तविकन जीवन करता. तितूंतले वास्तव्य आणि सागवडीसाठी भूमी हक्क मंजुरीसाठी प्रतीक्षेत 1 लाखापेक्षा जास्त कुटुंब जिल्ह्यात वास्तव करतात. ते सगळे निराश्रित जावन स्वतंत्रपणान जीवन जगचे सोडून अंतराळी स्थितीत आसात. कारण असले कुटुंबाक कार्यकारी अधिकारी वर्गाकडच्यान सतत दौर्जन्य, किरकोळ, दैहिक आणि मानसिक हिंसा जाता. जागो खाली करू लागतलो म्हण भय, कायद्याचो गदाप्रहार अशा अनेक समस्येन पूर्ण प्रमाणात सुखान स्वतंत्रपणान जगचे वंचित जावन असुरक्षितपणान जगतात. असले कुटुंबाक समस्या बांचून सरकारान लक्ष घालून तांकां न्याय दिवूं जाय या उद्देशान 74वे स्वातंत्र्योत्सव जिल्हा अरण्यभूमी हक्क संघर्ष समिती शिर्शी कार्यालयाच्या भूमी हक्क वंचिताक खंय न्याय या घोषणेन ध्वजारोहण करतले असे रवींद्र नाईक हेमी सांगले. जिल्ह्यात सुमार 6000 एकर प्रदेश जमीन तिबेटियनाक देशाच्या प्रजा राजतंत्र नीती या योजनेमार्फत तांकां जमीन दिवन आश्रय दिला. देशाची प्रजा न्ही आसतना विदेशिकाक केंद्र सरकारान हो कायदो हाडला जाल्यार देशाच्या प्रजेक कायद्याच्या निमित्तान निराश्रित करू सोदता या सरकाराच्या नीतीचे हे खंडन करता असे तेमी म्हणले. अशा गंभीर स्वरूपाच्या स्वातंत्र्य नाशिल्ल्या जिल्ह्याची जनसंख्या 1/3 निवासिली समस्या सरकाराला नजरेक हाडचे होच स्वातंत्र्योत्सव दिसा आयोजित केलेल्या कार्यक्रमाचा उद्देश असा असे तेमी म्हणले. कारण सतत भूमी हक्कासाठी संघर्ष करते येयल्यार प्रत्येक निवडणुकी वेळार हर एक पक्ष निवडणुकीच्या वेळार मंजुरीचे आश्वासन दिता आणि नंतर सत्तेर येईल बरोबर तोच पक्ष अतिक्रमणदाराली समस्येकडे निर्लक्ष करता. ही खेदाची गोष्ट असे रवींद्र नाईक यांनी आक्षेप व्यक्त केलो. या वेळार येल्लापूर अध्यक्ष भिमली वाल्मिकी, जिल्हा संचालक राजेश मित्र नाईक तेंगिनकेरी, अंकोला तालुका संचालक एकनाथ नाईक,
कारवार तालुका संचालक रोहिदास वांयगणकर, पुंडलिक देवू नाईक कारवार आणि इतर हजर आशिल्ले. नाणी संग्रहकरच्या कारवारच्या वासुदेव हर्चीकर या युवकान दुर्मिळ नाणी संग्रहकन मिळयलं वर्ल्ड रेकॉर्ड्स इंडिया 2001 स्थान. कारवार तालुक्यातल्या शेजवड हांचे रहिवासी वासुदेव अनंता हर्चीकर या युवकान दुर्मिळ नाणी संग्रहकन वर्ल्ड रेकॉर्ड्स इंडिया 2001 स्थान मिळयले. तेमी नाणी संग्रह केल्ल्या भितर 2006 ते 2020 पर्यंत देशात जारी केल्ल्या 21 प्रकारची नाणी आसात. तेमी बाळ शिवाजी शिक्षण संस्थेच्या BEDचे अंतिम विद्यार्थी आसात. तेमी 3 वर्सांच्यान दुर्मिळ नाणी संग्रहकर्ते आसात. देशात काही 100 वर्सां पयलींची 1/4 गॅलन, अर्धा आणे, 2 आणे, 10 पैसे, 20 पैसे, 25 पैसे, 50 पैसे अशी नाणी संग्रह केलात. तशेंच संयुक्त अरब अमिराती, नेपाळ, श्रीलंका, मलेशिया, इराण, इराक, ऑस्ट्रेलिया, कॅनडा, फ्रान्स, जर्मनी असे विविध देशांतली नाणी तेमी संग्रहकर्ते आसात. कुमटा कामगाराक दिल्ले किट बीजेपी शासकान केले गोलमाल, कामगारालो आरोप. कुमटा उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कामगाराक कोविड महामारीच्या दुसऱ्या टप्प्यात सरकारान कामगाराक दिवूक म्हूण 8,000 किट वितरण केले. तितूंतले 4,500 मात्र नोंदणीकृत कामगाराक वितरण केले. बाकी सगळे गोलमाल झाले असे या किटापासून वंचित झालेल्या कामगारान आरोप केलो. कुमटा तालुका क्षेत्राचे बीजेपीचे शासक श्री दिनकर शेट्टी हेमी हो गोलमाल केलो म्हूण कामगारालो आरोप. 8,000 किटांतले फक्त 4,500 मात्र कामगारांक दिले आणि बाकीचे शासक दिनकर शेट्टी हेमी बीजेपी पक्षाच्या कार्यकर्त्यांक वितरण करून स्वतः दिले शकून प्रचारासाठी पहिलीच तयारी करून दवरली. कार्यकर्त्यांसाठी येयली किट आपल्या प्रचारासाठी वापरिल्या या शासकाविरुद्ध मुख्यमंत्र्याक पत्र बरोवन कळयला म्हूण शासकाचेर गरम जाल्ले हजारांचे कामगार ಫೋನ್ ನಂಬರ್ ಕೊಡುದು ಅದೇನದು ರಾಜಕೀಯ ಫಸ್ಟ್ ದಿವಸ ಬಂದು ನಮ್ಮ ಅಣ್ಣಿಗೆ ಹಾರ್ಟ್ ಅಟ್ಯಾಕ್ ಆಯ್ತು ವಾಪಸ್ಸೇ ಬಂದು ಮತ್ತೆ ಮಾರೊಂದು ದಿವಸ ಬರ್ಬೇಕಂದ್ರೆ ಇಲ್ಲ ಕೊಡುದಿಲ್ಲ ಅಂದ್ರು. ಹಾಗೆ ಮತ್ತೆ ಇವತ್ತು ಬಂದೆ ನಾನು. ನಿನ್ನೆ ನನ್ನ ಅಣ್ಣನ ದಿವಸ ಆಯ್ತು, ಇವತ್ತು ಬಂದೆ ನಾನು. ಇವತ್ತು ನೋಡಿದ್ರೆ ಇಲ್ಲ. नोंदणी केलेल्या कामगाराच्या आहार किट वितरणावेल्यान काँग्रेस आले राजकारण. भाजप आलो आरोप. जोयडा कर्नाटक इमारत आणि इतर बांधकाम कामगार मंडळाच्या नोंदणी केलेल्या कामगारांक राज्य सरकारा खंयच्यान दिवचे आहार किट काँग्रेसान आपले कार्यकर्त्यांक वाटले. तसेच आहार किट वितरणाच्या कार्यक्रमात पंचायत सदस्याकडे दुर्लक्ष करून पक्षामार्फत किट वितरित केला असो आरोप भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष रेडकर हेमी जोयडा हिंगा घेयल्या पत्रकार परिषदेत केलो. ह्या वेळार भाजपचे तालुका प्रधान सचिव सुभाष मांजरेकर, संतोष सावंत, रमेश गावडा, अजित मिराशी, सुरेश कोटेकर, बसवराज व अन्य उपस्थित आशिल्ले. आहार किट वितरणात काँग्रेसान राजकारण केला. तेजो फटको सर्वसामान्य लोकांक बसला. तेजो भाजपा निषेध करता असे संतोष रेडकर हेमी सांगले. पटोली ते जनता कॉलनी पर्यंत रस्तो दुरुस्तीसाठी निधी मंजूर झाला, परंतु हो रस्तो अर्धवट दुरुस्ती केलो आसा. ताका लागून कंत्राटदारान बेगीच हो रस्तो दुरुस्ती करचो, नाजाल्यार आंदोलन करचो इशारो सुभाष मांजरेकर हेमी दिला. शिरसी बनवासीत बायक आणि बोलेरो मध्ये अपघात, एकाले जाग्यार मरण. शिरसी तालुक्याच्या बनवासी मडगेरी लागी बायक आणि बोलेरो मध्ये अपघात जाऊन एक व्यक्ती मृत झाली घटना आज घडली. मुडगोळ तालुक्याच्या हिरेहळ्ळीचो रहिवासी सदानंद जगन्नाथ मट्टीमनी हो मृत जाल्लो दुर्दैवी व्यक्ती. घटनास्थळार बनवासी PSI हनुमंत बिरादार हेमी स्थळ परीक्षण करून पंचनाम केलो. पुढले तपास चालू आसा. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 29 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. कारवार 2, अंकोला 5, कुमटा 7, होन्नावर 4, भटकळ 5, शिरसी 3, सिद्धापूर 1 आणि मुणगोड 2 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. तशेंच 64 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 53,676 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. तशेंच 52,494 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 442 कोरोना रुग्ण उपचार घेतले आसात. तितूंत भितर
77 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 365 कोरोना रुग्ण होम आयसोलेशन उपचार घेते असतात. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 2 कोरोना रुग्णाले मरण झाले. कुमटा 1 आणि शिर्शी 1. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 740 कोरोना रुग्णाले मरण झाले असा. इथल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.